कोंकणी बांधवांचं अग्यांसो माझ्या नमस्कार. मी गीता वागले. आज अनेक आमच्या समुदायाच्या साधकांचं तुम्हाला परिचय करून देवले हित ह्या एक कार्यक्रमात आयलेसा. तुम्हाला गोत्तास सारखे ह्या एक विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनेल असं अनेक साधकांचं ते शैक्षणिक विचारांत असले पिरे, उद्यम रंगांत असले पिरे, बदल रंगांत कलाक्षेत्रांत असले पिरे विशेष एक साधने केल्यांचं आम्ही ह्या स्टुडिओत बोलेन हाडून तुम्हा सगळ्यांचो परिचय करून द्यायचा येईल. सुमार 2.5 वर्ष झाली आमच्या समुदायाचे अनेक साधक ह्या स्टुडिओच्या मूलक आमच्या कोंकणी बांधवांचं परिचय झालं. आज ह्या कार्यक्रमाचं तुम्हा सगळ्यांचो कोंकणी केंद्र सुनू यूट्यूब चॅनेल सुनू आमच्या वैयक्तिक नेलेसून स्वागत करतासा. आज आमच्या समोर असं राजापुरा सारस्वत समुदायाचे एक हिरिय व्यक्ती, एक बँक उद्योगी होऊन आमच्या समुदायाच्या एक अभिवृद्धीस मस्त साधने केले, अविरता श्रम घेतलेले एक व्यक्ती आज आमच्या समोर असं ते श्रीयुता RK नायक बँगलोर ह्याच आमच्या ह्या स्टुडिओच्या परहून आमच्या कोंकणी बांधवांच्या परहून आणि माझ्या एक वैयक्तिक नेलसून स्वागत करतसा. मामा तुमचं हृदयपूर्वक स्वागत आहे केंद्र. धन्यवाद. आम्हास कळलेल्यासारखे तुम्ही बँक उद्योगी होऊन एक समाजसेवक होऊन मस्त काम केलं. तेव्हा बँकाच्या उद्योगी होऊन बदल हुद्देर तुमच्या साधने दाखल असतात. आमच्या जनाचं तुमच्या ह्या एक उद्योग रंगासंदे सामाजिक चटुवटिकेच्या ಬಗ್ಗೆ ಹೊಂದೆ परिचय हुंचोनदी तुमच्या एक बाल्य आणि तुमचे एक शिक्षण ह्याच्या ಬಗ್ಗೆ थोड्या आमच्या समाजाच्या जनाचं परिचय करून देवले होईना. हां गीते मॅडम, माझे जनन 31 ऑक्टोबर 1950 अलेऊर ग्रामाच्या करवाळ म्हटल्या दकल्या हळ्ळींत जनन झाले. माझे अम्मा बाबा वामना आणि रत्नावती, माले 2 जण अण्णा आणि एक अक्का, पांडुरंगा आणि परमेश्वर अण्णा, शारदा याने सुगुणरत्न ती अक्का, पांडुरंगा आणि शारदा ती विधी विश्वविद्यालय. मग मी बाल्यंत 5 वर्ष होताना स्कूलस जॉइन झाला. थंय करवळंत किरिया प्राथमिक शाळेंत थंय 5ನೇ क्लासवर त्या स्कूलांत शिक्षण झाले. त्या टायमार स्कूल मस्त दूर नाही, मे बी 0.7 किलोमीटर आमच्या घरसून स्कूल जालं. थंय मड रोड, त्या स्कूला लागी मस्त धूळ, तसोन दनपरा जेवणा जावले सोडताना थंय धुळांत जावले भारी, कितें म्हटल्यार पायांत चप्पल नाही, थंय जावले भारी कष्ट होतो. ते मस्त भंगाचे दिवस, मस्त भंगाचे दिवस. मी रडत होतो तिने जाणतना. माझी अक्का माझे उठवून ती माझे बरोबर 6 वर्षांनी थोर, ती माले अंतरून घेऊन जायत होती. त्या माझ्या अक्काचे काय हेल्प असा त्या जीवनापर्यंत माले आठो असा तशिली अक्का ती माझी. जाल्यार 5ನೇ क्लासवर थंय करवळ स्कूलांत 6-7 ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಅಲೆऊर गुड्ड्यांगडी थंय 2 वर्सां थंय. मागे 7 क्लास जाले. मागे हायस्कूल अलेऊर हायस्कूल नाही तेद्वा हायस्कूल उडपी क्रिश्चन हायस्कूल थंय सरला. अलेऊर स्कूल मगी जाल्ले. सो हायस्कूल जातना थंय जातना माले चप्पल नाही, बॅरफुटन जाल्ला वाक केल्ले. जावले येवले म्हटल्यार थंयसून आमच्या घरसून उडपी क्रिश्चन हायस्कूल सुमार 8 किलोमीटर डिस्टन्स. जावले येवले
बस सौकर्य होतं बस का? सौकर्य होते जाल्यार तर आमच्या परिस्थिती हो. आर्थिक परिस्थिती ते समजा. बसान जावले साध्य नाही ते चलत जावचो चलतच जायचं असेल चलतच उडपा जा. सुरू. उडपा सोर्व 8 किलोमीटर जावले येवले दिसास एक 14 किलोमीटर आमचे वॉकिंग जालें. हायस्कूल जालें 10th स्टँडर्ड परीक्षा जाली तेदो रिजल्ट येतना सामान्य न्यूज पेपर रोल नंबर येत होते रिजल्ट तसे होते. आमच्या करवळांत न्यूज पेपर आमच्या घरा येऊन हाडून द्यायचे नाही कोणी. थंय करवळांत 1-2 अंगडी होत्या त्या अंगडींत पोस्टमॅन हाडून लेटर्स दिवचे लेटर न्ही पेपर. बाबान जावन पेपर हाडले ना आणि येवन बघीत आयले दिसता नंबर तेले दिसले ना माझे रोल नंबर. बेजारनी हो तरी एकलो शिकत म्हणून येवलेले असे हा म्हणून बेजार उरले. होय तेणी तसं येवल्यानी बघया बाबा मी बघता पेपर म्हणून घेऊन बघताना बघितल्यान माझा नंबर असा. खुशी जाली. सांगितलं आग्यांसो भारी एक खुशी जाली. तेदो 10 क्लास पास करून थरले साधन होते आता थरले तेवढे हे नाही कळना. 10 क्लास तुम्ही खैली इस्वींत जाल्ले? मी 5 वर्ष म्हटलं तर 15 ವರ್ಷ 1950 ಸುಮಾರು 1964 or 65 ते आणि तेदो वाचले माले इलेक्ट्रिसिटी नाही. सिमेंटचे चिमणी दीपा कॉलेज मुग्धसर माले चिमणी दीपाचं स्टडी केले. एकले खर्च करते देवळाचं काय हे नाही डेंजर नाही. वाचलं थोडे कष्ट होतं कम्पेअर टू इलेक्ट्रिसिटी तसे. हायस्कूल जालें मागीर कॉलेज जावलें म्हणून आलोचना जालें. बाबांनी एनकरेज केल्यानी कॉलेज जा म्हणून. MGM कॉलेज कुंजिबेट्टू उडपी थंय PUC सेरलो. PUC होवन परे डिग्री क्लास थंयच केले. BCom कॉमर्स घेतलेले. त्या टायमार चलतच गेलो. कॉलेज सुमार आमच्या घरसून सर्व चलतच होय थंय सुमार 10 किलोमीटर 10 किलोमीटर सुमार डिस्टन्स होते. जावले येवले 20 किलोमीटर दिसास तितल्या चलांचे. संडे आयतोर एक दिवस सोडून तसं असताना कॉलेज येते आम्ही ते दोंगरायला जावंचे पदो काय म्हणतात आत्ता प्रगतीनगर आणि हरेऊर रोड असं मणिपाल जावंचे. तेदो रोड होऊन काय नाही बॅरन लँड होते तिने चलत जावंचे. मग इथे इंद्राळीसून खाल उतरून मंची तिने जावंचे. एक दी उद्दिशी साधारण 7:30 गंटेस एक वाघ मी इंद्राळीसून खाल येन तसा एक वाघ दवतेन तसा माझे म्हणी तसा माले बियान वा मारलो ताकत नाही तसं झालं. मी एकलं त्या वाटेने जाऊन चाललं स्कूल कॉलेजेस. मग देवाचं स्मरण केलं. वाघ असंच धावला माझ्या सुनच काय केलं नाही. मी ऐकलं ते काय म्हटलं तर आम्ही अन्याय केलं नाही तर वाघ आमस काय अन्याय करत नाही म्हणून ऐकलं ते निजवून झालंय. तेव्हा एक माझे एक अनुभव कॉलेज जाताना त्या दिवशीच मला परीक्षा होती जाऊन परीक्षा भरली. त्या एक भारी एक चुकट अनुभव कॉलेज जाताना झालाय. BCom पदवी गावली त्या 1970 ते माझं शिक्षण थंयच मुक्त झालं. मग त्याच्यावर शिक्षणास गेला नाही मी. मग जॉबाच्या विषयी जॉब असं मी कॅनरा बँक आणि सिंडिकेट बँक असं एप्लिकेशन पोस्टर धाडली. 1 वर एक्झाम होते. होय होय एक्झाम होते. एप्लिकेशन पोस्टर धाडली. एक महिना 1.5 महिना वेट केला कोणाचा रिप्लाय नाही. मागे मी येवले बँगलोर गेलो चुकोट हे थंय काहीतरी स्कोप गावात म्हणून आमचे हक्काचे भाऊ भावजी उपेंद्र प्रभू त्यांचा संबंधी मनोहर नायक म्हणून ते नीराचे ते जस्ट जॉब गावन 6 महिने काही जाणते कॅनरा बँकांत एग्रिकल्चर एक्सटेन्शन ऑफिसर प्रोबेशन ऑफिसर म्हणून जाणते रावले न्यू कृष्ण भवन रामकृष्ण प्रभूंचं एक हॉटेल बँगलोर त्यांच्या हॉटेलांत रावले होते. हे बरेले एक लेटर बरेलेनी असा रामकृष्ण BCom जालसा तेले जॉब सोदले काहीतरी होईदा बँगलोर ಅಂತ बँगलोर त्याने येवले होईदा म्हणून त्यांचं कुठले रिप्लाय मालाचं लेटर केल्यानी तुम्ही या थंय रामकृष्ण प्रभूनी कॅशर जॉब द्यांत म्हटलं सनी येवले होईद म्हणून. मग कुठले मी गेलो हॉटेलांत रामकृष्ण प्रभूच्या हॉटेलांत कॅशर जॉब केलं मी. रावले माले हे मनोहर नायकांनी त्यांचे रूम दखला होते तरी त्यांच्या रूमात अकोमोडेट केली त्यांच्या ओटर होतं. थंय जाऊन एक 1-1.5 महिन्याने मला कॅनरा बँकासून लेटर यायचं खंय आमच्या करवळा ॲड्रेस लेटर काय म्हणलं तर अमके दिवस
परीक्षास एपी रावले उडपी कॅनरा बँक ब्रांच अंत म्हणून त्या लेटर ते तसेच पोस्टमॅन येऊन त्यांना ते अंगडी देऊन जावचे आम्ही खंय तरी आमच्या कडसून कोण तरी 4 दीस एकदा वारस एकदा थंय अंगडी जावन जावन ते तसो आमच्या टायमार ते लेटर गावले नाही आमच ते लेटर गावतना डेट होऊन गेल परीक्षेचे डेट होऊन गेल मग ते लेटर मला धाडले न्ही आमच्या कडसून त्या बघितल्या काय करूनचे एक अवकाश गेले मग ते बँगलोर तेकले नागप्प नायक म्हणून ते बेळ्ळे लगी त्यांचे नेटिव्ह ते कॅनरा बँक अंत दप्तरी काम करून ते अविन रोड ब्रांच अंत त्यांचे परिचय रामकृष्ण प्रभूंनी करून दिल्याने त्यांनी आमास एकले PD नायक म्हणून GSB ते अविन रोड कॅनरा बँक अंत मॅनेजर होते त्यांचे घराच्या आउट हाऊसान ते नागप्प नायक रावत होते सो आमास त्यांचे थंय बोले त्यांचे घरा PD नायकांचे आणि लेटर दाखयले बघा हे टेस्टस लेटर आयिल्ले तो मात्र हीत आसा त्या टायम भितर लेटर गावले तुम्ही हेल्प करला म्हणून तिने हेड ऑफिस फोन करून सांगितलं ना असं एक कॅन्डिडेट असं आसा त्याला एक हीच हेड ऑफिसान टेस्ट देवले हेड ऑफिसांनी हां सांगा ना मला हेड ऑफिसान टेस्ट असं बोललेले नाही टेस्ट बरयले मग इंटरव्यू जाले सिलेक्ट जालो गुमास्ताचे जॉब जाले मी ಸೇರಲು ಡಿಸೆಂಬರ್ 1971 ಕಾಮಸಮುದ್ರ ಬ್ರಾಂಚ್ म्हणून कोलार जिल्हा ते जस्ट अगदी फुडल्या तुमच्या फर्स्ट ब्रांच कामसमुद्रम कोलार जिल्हा तेव्हा नव्या ब्रांच जस्ट 3 महिने काहीतरी झाले थंय असायला विंगड गुमास्ता तो रजार जावलो पुढे खैल हुद्दे गुमास्ता क्लर्कल जॉब थंय एकलोच क्लर्क आसलो तेले रजार जावलो ते 1 महिनो त्याच्या प्लेसार माले टेम्पररी पोस्टिंग दिल्यानी सो डिसेंबरांत मी थंय वर्क केले 1 महिना मात्र ते एक क्लर्क एक मॅनेजर तितलेच मग झाले एक टेम्पररी मुग्दले 1 महिना म्हणून दिले ते आयलो वापस आयलो बँगलोरा मग वापस जाऊन हेड ऑफिस बोलले तर वेट करा तुम्हाला नेक्स्ट पोस्टिंग देता म्हणून मार्च अंत मगे पोस्टिंग आयले प्रोबेशनरी क्लर्क म्हणून एप्रिल 2 मी जॉइन जालो पोस्टिंग मात्र हासन दिल्यानी मग हासन जावन थंय कॅनरा बँक अंत जॉब केले थंय जॉब करतना मला CAAB म्हणून एक एग्जाम बँक अंत असता ती केली तर चुकड नॉलेज हो प्रमोशन असो हेल्प होता तशी परीक्षा पार्ट 1 आणि पार्ट 2 ती दोन पास केली मागे 1976 मला प्रमोशन टेस्ट असं बयसले अवकाश गावले ऑफिसर होले पास जालो इंटरव्यू जाले ऑफिसर जालो ऑफिसर होऊन परे कलकत्ता ट्रान्सफर केली हासन असून कलकत्ता हासना साधारण थोरल्या ब्रांच मला चढावी तो पुरा डिपार्टमेंटात वर्क करून एक अवकाश गावले चुकोट शिकला थंय तसं प्रमोशन असो हेल्प जाले कलकत्ता गेला ब्रबन रोड ब्रांच म्हणून कलकत्तांत थंय जावन नेक्स्ट इयर मला वर्डो जाले 78 थंय मी 5 वर्ष होतो आता हासना अगदी कोलारा त्याच्यापर्यंत हासना झाले त्याच्यापर्यंत हासनांत असताना तुमच्या सांसारिक जीवन नाही कलकत्ता गेला मग कलकत्ता गेलात कलकत्ता असताना तुमच्या सांसारिक जीवनाचं तुमच्या श्रीमती काहीतरी काम करतात हा नाही आधी करीत नाही ते घराचाच पुरा विषय बघितून तिथं ते आमचा वर्ड झाला ना 1978 ಏಪ್ರಿಲ್ 21 ಮಗೆ ಮಾಲೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂತ 17 ಕಡೆ म्हणजे 17 ऑफिस ಅಂತ ट्रान्सफर झालं ऑलमोस्ट 40 इयर्स 40 वर्ष 5 महिने म्हणे 40 वर्ष माझं सर्व्हिस कॅनरा बँक ಅಂತ 17 ऑफिस ಅಂತ ट्रान्सफर त्यानंतर 11 प्लेस 17 ऑफिस म्हणजे बँगलोर ಅಂತ 2 ब्रांच ಅಂತ काम केलं हेड ऑफिस ಅಂತ सो एक प्लेस म्हणून प्लेस अंतगे तुम्ही काम केलं साधारण त्याचं फर्स्ट कामसमुद्रम कोलार जिल्हा किती म्हणताना गव्हर्नमेंट जॉब आणि बँकांत असल्यापर्यंत वलासे म्हणायचा सामान्य विषयी तसा बँकांत असल्यापर्यंत रवल्लेकडेच रवंचा भारी गुण आहे खैल प्लेस अंतगे काम केलं बँकांत ट्रान्सफर इज इनएव्हिटेबल म्हणतो तसं आहे कामसमुद्रम 1 महिना झाला थंयसून हासन झाले हासनंतर 5 वर्षात 9 मंथ्स 9 महिने थंय झाले थंयसून प्रमोशन होऊन कलकत्ता गेला कलकत्तांत 5 वर्ष त्यानंतर 3 वर्ष एक ब्रांच 2 वर्ष एक ब्रांच टोटल 5 वर्ष कलकत्तांत होता थंय असतानाच वर्ड जाल्ले माझे
थंयसून मागे 5 वर्सां म्हणून परे म्हटल्यार त्याच्या भितर मी घर बांदलो म्हणून साईट घेवली बँगलोरांत म्हणून येवरले. त्या टायमार आमचे हावसिंग लोन घरास लोन घेतलं तर बँकासून आमच्या बँकासून आम्हाला 3% इंटरेस्ट चार्ज करी होती. नवे एक कमिटी अपॉइंटमेंट केलं त्यांनी बँक सिब्बंदीचे सेवा रीती पर कसं असावे, हाऊसिंग लोन इंटरेस्ट कितले हवे त्या पर्यंत. हाऊसिंग लोन इंटरेस्ट त्यांच्या प्रकार 8% करला म्हणून रेकमेंडेशन आहे ते इम्प्लिमेंट होण्याच्या आधी मी जाऊन साईट घ्यायला म्हणून आलोचना करून कुठले रजा घालून 15 दिवस रजा घालून गेला मी. तेद्दा आमचे धाकले चेडू 15 महिन्याचे धाकले त्या दोघांना सोडून 15 दिवस रजा रवेत असा मी तुम्हाला धाकली कितली त्यांच्या बघे थोड्या सांगूया. हे घरचे विषय सांगू फर्स्ट बांधले मग हे धाकल्यांविषयी सांगू. आता ते साईट घेवले 15 दिवस रजा घालून बँगलोर गेला. 15 दिवसांनी झालं नाही, 1 महिना झाला. 1 महिने एक साईट झाले. तेद्दा मी बँगलोर आयलो कलकत्तासून. माझ्या बायलांनी धाकले 15 महिन्याचे धाकले थंय कलकत्तांत. त्या विंगड चढ काही परिचय नाही. ओनर मात्र भारी कोऑपरेटिव्ह ते फोन करले तर आमच्या घरा फोन नाही, ओनरच्या घरा फोन होतो. तेद्दा मोबाईल नाही काय नाही. मी जावले टेलिफोन एक्सचेंजेस थंय जाऊन ट्रंक कॉल बुक करले. अर्जंट कॉल झाला तर 1 घंटे सो रिमाइंड करले नाही. 1 घंट्यानंतर रिमाइंड करले वयद मागे फोन गावलं तर गावले. तसं बोललं तर एवढं कष्ट होतं. आता एक मोबाईलवर किती होतं बोला म्हणता तसले संदर्भ झालं. साईट परचेस केले. मागे मी ट्रान्सफर विचारले कलकत्तासून बँगलोर 5 वर्ष सर्विस जाऊन ती ट्रान्सफर कुठले दिल्यानी बँगलोरांत. थंय मागे घर बांधले त्या टायमार. ओके. आमच्या धाकल्यांचे विषय माले आम्हा 3 धाकली उषा, ज्योती आणि गुरुराज. त्यांचं उषा आता मेघालयांत अजून बँगलोरांत आहे. तिने सुमारपुरा बँकान जॉब केल्यानं, हॉस्पिटलांत कस्टमर सर्विसान जॉब केल्यानं, आता IT कंपनीन जॉब करता. त्याचे घावच थंय ट्रान्सफर झालं म्हणून ते एक जस्ट 1.5 महिन्या आधी मेघालय गेलसा. सेकंड अंडर हैदराबाद असा ते टीचिंग जॉबर असा. मागे पूत गुरुराज तो इन्फोसिस कंपनींत असा. तो सुरूच चेन्नईत एक कंपनी मल्टीनॅशनल कंपनींत 3 years काहीतरी जॉब केल्यानं मग ही इन्फोसिस बँगलोरांत गावले. आता HR डिपार्टमेंट इन्फोसिसांत. तुम्ही बदल कडे बँकाचे उद्योगांत बदल प्लेसेस जायत त्यात तेदा तुमच्या संसार असो बोलेन वरत होतात. होय. मी 11 प्लेस खैल प्लेस म्हणतात फॅमिली विथ फॅमिली. आता वरडोंतन कलकत्तासून बँगलोर आयलो. बँगलोरसून कोप्पळा गेलो. कोप्पळासून बेळ्ळारीसून मग तन बँगलोरासून हैदराबादसून दुबईसून वापस हैदराबादसून बॉम्बेसून वापस बँगलोर. त्याच्या भितर एकदा दुबई धाडल्यान त्यांनी 3.5 वर्सां. मी खंय गेलो तर माझे कुटुंब माझे उठून ते त्यांचं सहकार होते. आणि मदर तेरेसा सांगता ए वुमन इज ए बँक where all our family members put their worries and anxieties. Woman is a cement that makes together the family. म्हटलं तर महिला काय असा त्याला पुरा कुटुंब सदस्य त्याला काय एंग्झायटी राग कोप पुरा त्याच्यावर घालतात. तिनं पुरा एक सिमेंटाच्या आग्या ಒಟ್ಟು करून युनायटेड सगळे करून ते एक महिला म्हणून तसे माझ्या बायलो त्याचं एक्सेप्शन नाही. आणि एक सांगितलं मी कलकत्तासून 1 महिना रजा राहिले तीच जागा होती. मग आता जीवनाचं आवश्यकच आहे. कुटुंबाचं उठत असताना कसं असतं म्हटलं तर आम्ही वरडून 78 वरड झाले. रेफ्रिजरेटर घेतलं आम्ही 86 TV घेतली 1988. TV घेवले कारण काय म्हटलं त्या टायमार रामायण सिरियल येत होते. आम्ही कोप्पळांत होतो. आमची धाकली बरेच घरात येऊन धावत होती रामायण बघले TV बघलो म्हणून. मग महाभारत सुरू झाले आय थिंक 1988. तेद्दा आम्ही येवरले आम्ही TV घेतला तर आगे जण ಒಟ್ಟು बैसन बघू म्हणून तसे पण TV घेतले 1988. मग वॉशिंग मशीन आम्ही वरडून 18 वर्षानंतर घेतली. म्हटलं तिथलं वर्ष घरचं काम पुरा माझ्या बायलेचं मेड सर्वंट सॅटिस्फॅक्शन नाही त्याने काम केलंय पुरा त्याचं खरे म्हणते.
मग कपडे धुवचो तिघ दाखलांचे 18 ವರ್ಷ त्याच्यानंतर वॉशिंग मशीन हाडलेलं आहे. तसं त्याचे सपोर्ट होते आमच्या कुटुंबात. आता तुम्ही बदल गावास जाणताना तुमचे पोर्शनच्या शिक्षणच काही ते एक ठरलं एक हे किती म्हणताना दाखलांस एक ಪ್ರೈಮರಿಂತ ಅಸಲ್ತದ ಮದಿ गेले तर त्याच भंगुंता हायस्कूलांत आता उदाहरणेच 8ನೇ क्लास ಅಂತ असल्यार 9ನೇ क्लास नंतर अनेक ते ट्रान्सफर झालं तर त्यादा त्यांचं स्कूल फ्रेंड्स पुरं चेंज होतं ना ठरला होतं कोण ते ॲडजस्ट होतं. धाकले असताना त्यांच्या माइंडात थोड्या माझ्या फ्रेंड्स त्या स्कूल म्हणायचे एक अटॅचमेंट असतात त्यांचं भंग झालं ते एक ट्रान्सफरेबल जॉब आणि एक ठरले एक ते प्रॉब्लेम फॅमिली व्हरण जावचे म्हटलं ते तसं केलं जाऊन फॅमिली सोडून आणतं. आम्ही फॅमिली पर ಒಟ್ಟು गेलो थोडे प्रॉब्लेम झाले ल्हानसं तेवढे प्रॉब्लेम झाले नाही ते कितें म्हटलं तर आम्ही फर्स्ट ಕೊಪ್ಪಳಂತ असताना बरे LKG तसले ಅಂತ ಅಂತಿದ್ದೆ. ಬಳ್ಳಾರಿಂತ 7ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಹುಷಾತೆ 5ನೇ क्लास काहीतरी ज्योती जाणते मग झील दाखलो होतो तो स्कूल सुरू झाला बँगलोर येऊन मग बಳ್ಳारीसून बँगलोर येऊन परे मग 5 क्लास होऊन परे त्याला आम्हाला हैदराबाद ट्रान्सफर झाले. थंय मग स्कूल बसनी होते काय प्रॉब्लेम ते ॲडजस्ट झाले. आमची धाकली खंय गेलो तर कूडले ॲडजस्ट कित्याक म्हटलं तर फ्रेंड्स विंगड स्कूल विंगड क्लायमेट विंगड असाल्या संदर्भात त्यांनी ॲडजस्ट होऊन ठरलं एक प्रॉब्लेम ते तरी त्यांनी ॲडजस्ट करून ಕೂಡಲೇ ಹೊಂದಾಣಿಕೆ झाले ते एक बारीक संतोषाचे समाधानकारी विषय. अम्मा बाबा कोणाचे होते तुमच्या भावाचे होते तुमचे होते? आमचे बाबा म्हटलं तर मला 1971 ಜಾಬ್ ಗಾವಲ್ಲೆ 73 कसले करीत होते? शात बडा रೈತ कुटुंब आमचे. मग एक उग्राणी जॉब करी होते ते गव्हर्नमेंट जॉब दाखले ते 2 माले जॉब गावून 2 वर्षांनी बाबा तिरंग गेले. तसं माले बाबांचं सर्व्हिस काहीतरी सेवा करण्याचे अवकाशच गावले नाही कित्याक म्हटलं मी जॉबवर बाहेर गेलो. मग अम्मा आम्ही कलकत्ता बोले ते त्यांचं थंयसून वाराणसी काशी गंगा नदींत न्हावचे काशी देवस्थानात गेल्लो त्या प्रकारे ते नंतर वाराणसी गेल्लो एक आटो काय म्हटलं तर आम्ही गेल्लो थंय न्हावन देवदर्शन करून मग पार्टी उले ट्रेनाने आम्ही कलकत्ता होतो कलकत्ता ट्रेन राती 10 ಗಂಟೆ आम्ही रूम अंत रावलो रूम क्लोज करून गेलो स्टेशनस 10 ಗಂಟೆ ट्रेन म्हणून राती 1 ಗಂಟೆ ट्रेन नाही तेव्हा अम्मा एज झाली प्राय झाली अम्मा बारी कष्ट बारी बेजार झाला काय करून 1 ಗಂಟೆ ट्रेन नाही मग ऐकताना ट्रेन कॅन्सल्ड काय करून मग वापस जाऊन रूम करला त्यात हे नागप नायक म्हणून आमचे इन्नांचे मास्टरांचे जावं थंय विजया बँकात होते त्यांचा नंबर होता पहिला आम्हाला परिचय होते त्याच फोन करून सांगितलं बघा असं झालं आहे मला दुड्डाचे शॉर्टेज असा हेल्प करतात आम्ही त्यांनी कुठे देव सके येऊन मला दुड्ड देऊन हेल्प केलं नाही रूमांत रावलं. दुसरे मग अनेक ट्रेनाने आयलो ते एक असायला पर संदर्भ त्या प्राय झाले अम्माचं बोले आणलं त्याचा असायला अनुभव झाला. इतल्या वर्ष काम करून कितल्या वर्ष साधारण बँकात कितल्या वर्ष काम केलं? बँकात ऑलमोस्ट 40 वर्ष 5 महिने उणे 40 वर्षाचं 5 महिने उणे. तिथल्या सुदीर्घ सेवे देऊन मग निवृत्ती कदा बँगलोरांत असताना तर निवृत्ती झाल्यात. होय होय. निवृत्ती झाल्यापर्यंत तुमचं जीवन कसं चाललं म्हणताना एक डेली ऑफिसात जाऊन तुमचं काम करीत असेलच एकदाच निवृत्ती होऊन घरी बसायचे म्हणताना भारी कष्ट पडणासो सामाजिक जीवनांत असल्यान सगळ्यांचे ಒಟ್ಟು मिलन जुलन असल्याच एकदाच घरी बसायचे. तुम्ही निवृत्ती जीवन कसं आहे हे केलं? माझं निवृत्ती जीवन म्हटलं तर 2010 ऑक्टोबरात मी रिटायर झालो. त्याच्या आधी म्हटलं मी बँगलोर माझं सर्व्हिस होतो 40 वर्षांत साधारण 7 वर्ष तेव्हा एकदा 2 वर्ष मग त्याने 4 वर्ष मग त्याने 2 वर्ष तसं आहे एकदाच नाही. मी बँगलोरात केदा होता आमच्या समाज ಒಟ್ಟು काम करी होता आमच्या समाजाच्या ಕಾರ್ಯಚಟುವಟಿಕೆಯಿಂದ मी ಭಾಗವಹಿಸಿದ ಅಂತ मी एकदा कमिटीत होता 1984-85 मग वापस बँगलोरला 92 होतो त्यात कुठे 92 93 93 94 म्हटलं 2 वर्ष ट्रेझरर म्हणून खजांची म्हणून काम केलं सा. मग त्याच्यानंतर 2 वर्ष सेक्रेटरी म्हणून कार्याध्यक्ष आमच्या बँगलोर संघाचा कार्याध्यक्ष म्हणून काम केलं. ते रिटायर होताना 2010 ऑक्टोबर 2010 ऑगस्ट अंत तुम्ही काम करीत असताना समाजाच्या संघाच्या
ट्रेझरर होता, सेक्रेटरी होता. मग निवृत्त होण्याच्या आधी साधारण ऑगस्ट अंत काहीतरी महासभेत झाल्या संघाचा, त्या महासभेत मला अध्यक्ष केले. म्हटलं निवृत्त होण्याच्या आधीच. मग अध्यक्ष झाला. मग समाज सर्व्हिस चढ करीत होतो मी निवृत्ती होऊन पहिले, रिटायर व्हायचं का नाही. आणि फर्स्ट काय म्हटलं तर रिटायर होऊन पहिले मला IBPS म्हटलं तर इंडियन बँकिंग पर्सनल सिलेक्शन म्हटलं तर बँक असं कार्मिक काय सिलेक्शन करतं. त्यानंतर मला त्या इंटरव्ह्यू पॅनलनंतर अध्यक्ष केलं त्यांनी, प्रेसिडेंट केलं त्यांनी मैसूर. तेव्हा ग्रामीण बँकेचे ऑफिसर आणि मॅनेजर सिलेक्शन होतं. त्या असं 4 वर्षा तेव्हा साधारण निवृत्ती झाल्यापर्यंत त्या देऊन तर निवृत्ती झाल्याच मात्र ते सिलेक्टिव्ह जनाचं मला थंय 4 वर्षा मैसूरांत ग्रामीण बँकेचे ऑफिसर आणि मॅनेजर सिलेक्शन कमिटीन घातलं त्यांनी. त्याच्यानंतर बँगलोरांत 2 वर्षा ही राष्ट्रीयता बँक त्या सिलेक्शन कमिटीन तो काम केलं. त्याच्यानंतर आमचे श्री सरस्वती क्रेडिट सौहार्दा पुत्तूरांत हेड ऑफिस त्यांत डायरेक्टर होल्या म्हटलं नी थंय डायरेक्टर होतो मी 7 वर्ष 2013 2020 त्या टायमार सरस्वती तुम्ही त्यांत डायरेक्टर नाही 2020 त्या टायमार मी आमची बँगलोरांत सरस्वतीची 4 ब्रांच झाले. आणि त्या एक चुकट संस्थे SR सतीशचंद्र त्याचे अध्यक्ष म्हणून अनेक काम करत तसं चुकट झालं. तसं तुम्ही आता 11 वर्षा जातीच्या संघाच्या एक अध्यक्ष होणं मस्त काम आम्ही बघितलंच की ते म्हणताना RK नायक म्हणताना हा बँगलोरच्या संघाच्या अध्यक्ष म्हणण्याचा एक परिचय जनसंघाचो असा. ह्या एक ह्यांत मस्त तुम्ही काम केलंय अग्ग्यासो गोसा. तुमच्या ह्यांत कसा लगे साधने झालं अध्यक्षतेर बँगलोरच्या संघांत त्या बघे एक चुरू आमच्या जनांचं सांगा. बघा ट्रेझरर म्हणून 1 टर्म म्हटलं 2 वर्षा, सेक्रेटरी म्हणून 1 टर्म म्हटलं 2 वर्षा. मग 2010 सोनं 2021 कंटिन्युअस 11 वर्षा अध्यक्ष म्हणून काम केलं म्हटलं 5 टर्म. आधी 1 टर्म म्हटलं 2 वर्ष होती. मग लेटेस्ट आम्ही ते आमचं बैलॉस चेंज करून 3 वर्ष म्हणून केलं 1 टर्म. सो लेटेस्ट माझे 3 वर्ष तसं म्हणून 11 वर्ष झाले. मग माले तेव्हा ಇದು ದುಬೈ ಬೋಲೆಲ್ಲನೇ 2021 तेव्हा मी त्याच टायमार महासभेंत विंगड अध्यक्ष सिलेक्ट करून मी दुबई गेलो. मग दुबईंत 2 वर्ष 5 महिने होता. थंय आधी असल्या कंपनींतच थंय बोललेलं किती म्हणतात तर त्या एक एक्सचेंज कंपनी आलरजुकी इंटरनॅशनल एक्सचेंज म्हणून कॅनरा बँकेत असताना थंय 3.5 वर्ष होतं थंय जनरल मॅनेजर म्हणून. मग ह्या पोटी म्हटलं 2021 मी रिटायर होऊन 11 वर्षानंतर त्यांनी मला बोललेलं कारण काय म्हटलं तर ती कंपनी मॅनेजमेंट म्हटलं तर मॅनेजर आणि ऑफिसर्स कॅनरा बँकेतून नव्हते. कॅपिटलनी ते काय नाही इन्व्हेस्टमेंट कॅनरा बँकेचं जनास धाडूनचं मॅनेजर ऑफिसरांचं आणि जनरल मॅनेजर. मग त्या कंपनीचे प्रॉफिट आणि शेअर देत होते कॅनरा बँक. तसं बँकच्या रिलेटेड होय म्हटलं कॅनरा बँकेचं मॅनेजमेंट मात्र कॅनरा बँक ते प्रॉफिट एक पर्सेंटेज कॅनरा बँकच देत होते त्या कंपनीच्या प्रॉफिट. तेव्हा मी जनरल मॅनेजरनं गेलो. तेव्हा मी जाऊनच्या 3 वर्षाची त्यांचे प्रॉफिट डाऊन होत होते प्रतिवर्ष. मी जाऊन 5 वर्ष 3.5 वर्ष 3 वर्ष प्रॉफिट इन्क्रीज झाले. बिझनेस मस्त इन्क्रीज झाले. टीम लायक होते. तसं थंयसून मग मला वापस हैदराबाद ट्रान्सफर झाले. थंय प्रमोशन झालं डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून. थंयसून मागीर बॉम्बे ट्रान्सफर झाले. थंय म्युच्युअल फंड कॅनरा रोबेको म्युच्युअल फंड म्हणून त्यांत डेप्युटेशन. थंयसून मागीर 1 वर्सांनी हेड ऑफिसर ट्रान्सफर झाले. रिटायरमेंटच्या 1 वर्स आधी लगी हेड ऑफिसांत 1 year ऑलमोस्ट. थंय मागीर रिटायर झालो. संघाचा अध्यक्ष होऊन परे आधी आमचे संघ बँगलोर संघ 1975 सुरू झाले. मग मी अध्यक्ष 2010 सुमार सती एक बिल्डिंग कमिटी म्हटलं तर आमच्या फर्स्ट स्टार्ट करताना बैलास अंत एक हे असं काय म्हटलं तर क्रमेण संघाचं एक बिल्डिंग काढलं थंय हॉस्टेल काढलं म्हणून फर्स्ट बैलासून गाठ झाली. तसं म्हणून केलं ती कमिटी केल्याने बिल्डिंग कमिटी म्हणून ते असले प्रेसिडेंट म्हणून. नंतर काय होते प्रयोजन पडलं नाही. मग 2012 एक कमिटी झाली नवी कमिटी बिल्डिंग कमिटी. त्यास आमचे गोपीनाथ प्रभू गौरव अध्यक्ष, मी अध्यक्ष, के राघव म्हणून सेक्रेटरी
पुरुषोत्तम नायक SP नायक ट्रेझरर. आम्ही नवी कमिटी कशाला करूनच बिल्डिंग करलं तर कसं आहे. आम्ही किती प्रयत्न केला. एक गव्हर्नमेंटचा जागा का होता म्हणून साधी पडलं नाही. मग काहीतरी रेडीमेड बिल्डिंग काहीतरी ಪ್ರೈವೇಟಂತ घेऊन काहीतरी करूया म्हणून त्यावर ಟ್ರೈ केल्या. झालं नाही. मग 2014 ಅಂತೂ त्याच्यानादी 2001 ಅಂತೂ ನಾಗೇಂದ್ರ ಕಾಮತ್ ರಂಜಿತ್ ಕಟ್ಟೆ त्यांनी ಸಂಘಕ್ಕೆ 4800 ಚದರ ಅಡಿचं ಜಾಗ दान केलं त्यांनी 2001 ಅಂತೂ. 2003 ಅಂತೂ संघटनेच आणि 5000 चदर अडी जागा घेतला. त्याच लागन 4800 चदर अडी नागेंद्र कामत दिला. त्याच लागन संघटने 5000 चदर अडी जागा घेतली. आता तेव्हा मस्त बॅकवर्ड होतं पावड काही सुधारणा नाही. त्या 2001 होतं. 2014 जाऊन बघितलं तर थोडं सुधारणा झालं. आता सुधारणा होणच डेव्हलपिंग एरिया म्हणून सांगा ना. आम्ही एक निर्धार घेतला ही किती केलं तर किती केलं ना आमचंच जागा असा संघात म्हणून 2014 जानेवारींत आमच्या कमिटीने आम्ही डिसाईड केलं हे करूनचा चुकवतो म्हणून. मग त्याच महिन्यानंतर सत्यनारायण पूजा आम्ही प्रतिवर्ष सत्यनारायण पूजा करतो संघाच्या वतीने. त्या जागरचं संघाच्या जागरचं सत्यनारायण पूजा करेली. त्याला जाण्यापिल पुरा आम्ही ह्या प्रपोजल असं दिलं हेच कळेल तर कसं आहे आगे ಒಪ್ಪಲೆ. त्याच्यानंतर जून 8 2014 आम्ही भूमिपूजा केली. त्यानंतर प्लॅन त्यापर होईतंते सप्टेंबर अंत महासभे झाली संघाची. त्या महासभेंतू आम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलं हे प्रोजेक्टविषयी बिल्डिंग प्रोजेक्ट कसं काय म्हणून आज्ञांची ओपिके गावली. मग डिसेंबर 2014 प्लॅन त्यापर रेडी एस्टिमेट पर रेडी करून बिल्डिंग कन्स्ट्रक्शन सुरू केलं. 2014 डिसेंबर ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ಸ 4.5 ಕೋಟಿ म्हणून होते. बट कंप्लीट होताना आमचा खर्च झाला 3.5 कोटी. आम्ही प्लॅन करून त्या हवेचं हे केलं. मग ते कन्स्ट्रक्शन करले ದುಡ್ಡು हवे. ದುಡ್ಡು कसं कलेक्ट करून म्हणजे एक ठरलं एक चॅलेंज होतं. काय फंड नाही त्यामुळे काहीतरी 20 ಲಕ್ಷ 25 ಲಕ್ಷ होते संघापील उरलं काय करून जाय कलेक्शन करलं. आम्ही 3 टाईप आलोचन केलं. एक आमच्या समाज बांधवापील त्यांच्या घराघरा जाऊन कलेक्ट करून जाय आणि एक संस्थे इन्स्टिट्यूशन पिलित्र तसं थोडं करून जाय आणि एक कर्नाटक गव्हर्नमेंट एक निर्दिष्ट आमच्याच समुदायाचा जन उत्सवे आमच्याच समुदायाचा संघ संस्थे उत्सवे होय डोनेशन घेवल्या जाल्यार सार्वजनिक असून घेई शक्य नाही. होय एक्सेप्ट कर्नाटक गव्हर्नमेंट ट्राय केलं. तो 3 टाईप आम्ही केलं अंदाज केली कसं करून म्हणून. आम्ही वीकेंड म्हटलं शनिवार आयतवारदी घराघरा जाऊनचे कलेक्शन असं पुरुषोत्तम नायक माले मी आणि पुरुषोत्तम नायक केद्दो जोड येतो सके केद्दो ओढतो आम्ही आणि कोषाधिकारी होते. ते कोषाधिकारी होते. त्यांचं सपोर्ट भारी होते. माझे ओठ खही गेलं तर असं ते जोड येत सके काम केलं सगळं त्या विषयांत. मग शनिवार आयतवार कलेक्शन घराघरा जाऊनचे उरलेला दिवस एक हे प्रोजेक्ट सुपरविजन कन्स्ट्रक्शन कसं होतं बघले काला जावं लागतं वारांत 1-2-3 दिवस तरी. मग कर्नाटक गव्हर्नमेंटचे हे कसं करून म्हणून आलोचना करीत असताना 2015 जानेवारींत विजय कर्नाटक ನ್ಯೂಸ್ ಪೇಪರ್ ಅಂತ एक आर्टिकल असा हॉस्टेलो भवन धन सहायक मार्गसूची म्हणून त्या पेपरांत आर्टिकल असा ते वाचलंय. वाचून बघा लायक आमच्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन सुरू करून 38 दिवस झालं असं लाईक बाहेर लायक द्यायला मग ह्याचा उपयोग करला म्हणून त्या कसं पुढे जाऊनच आहे. त्या ऑफिस काही असं म्हणून आम्हाला होत नाही. ते करुणाकर प्रभू म्हणून विजय बँकांत AG म्हणून रिटायर झाले ते बँगलोरचं. ते आधी दिल्लीत विजय बँकांत पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणून 10 वर्ष काम केले. त्यांच कॉन्टॅक्ट केलं बघा असं पेपर असा मी आणि तुम्ही जाऊन ते फाइंड आउट करलं खंय असं ऑफिस म्हणून. त्यांनी हा म्हटल्याने आम्ही जाऊन ते फाइंड आउट केलं. मागे ते रूल्स रेग्युलेशन्स तेंपील घेतले डिपार्टमेंट असून एप्लिकेशन घेतले. त्या डिस्ट्रिक्ट ऑफिसर फर्स्ट सबमिट करला होता. सबमिट केलं एप्लिकेशन पुरा विथ डॉक्युमेंट्स आमचे बॅलन्स शीट ते पुरा आणि लँड डॉक्युमेंट्स पुरा सबमिट करून ते आयले. डिस्ट्रिक्ट ऑफिसर इन्स्पेक्शन आयले. त्यांना बारी खुशी झाली. वर्क सुरू जाऊन ते बघून बारी खुशी झालं. मग त्यांनी रिपोर्ट नेक्स्ट हायर कमिशनर धाडला होता. कमिशनर ऑफिसून थंयसून मागे चीफ सेक्रेटरी डिस्ट्रिक्ट वेलफेअर ऑफिसर थंय धाडलं. थंयसून मागे मिनिस्टराचे कुठे धाडलं होता. त्या वेलफेअर मिनिस्टर काहीतरी
तितल्या पर्यंत आमास एका ऑफिसून अनेक ऑफिस ते फायल मुवमेंट करून थरले एक चॅलेंज होते तेदो आमास मनान तेले पंटकलाची एक गीता वागले म्हणून एकले आमचे सोशल वर्कर असा म्हणून आमास कळले त्या मनांत आयले ती आता आमास इंटरव्यू घेवन तसा त्याच कॉन्टॅक्ट करून आम्ही कसं करून काय म्हणून त्यांनी आम्हाला माहिती दिल्यानी आणि सपोर्ट करता म्हणून सांगा ना कोणाक पिल बॉल आलं काय म्हणून त्यांनी परत गाईड केल्यानी त्याच्या निमित्त त्या फॉलोअप करून आमचे फाईल प्रति हंतर वर जाऊन आम्हाला 50 लक्ष मंजूर झाले त्या विषयात आम्ही आत्ता गीता वागड्यांचं RSB समाज बँगलोर आत्ता चिरऋणी असा आणि मी पर्सनली तुम्हाला धन्यवाद द्यांता त्या विषयांत भारी संतोष आहे नाहीतर आम्हाला गव्हर्मेंटसून हेल्प गावता म्हणून आम्ही येवलेले मग इन्स्टिट्यूशन हे कलेक्शन करताना आम्ही फर्स्ट आलोचन केलं कॅनरा बँक मी कॅनरा बँकान जनरल मॅनेजर होऊन रिटायर झाला क्लार्क होऊन सेरला विविध हंत प्रमोशन घेऊन लास्ट जनरल मॅनेजर झाला सो जनरल मॅनेजर होऊन रिटायर झाला मला थोडे हेड ऑफिस गुर्त असा थंय जाऊन असे विषय म्हणून बोलान एप्लिकेशन देऊन त्यांनी एक 10 लाख रुपये सँक्शन केले कॅनरा बँकेचं कॅनरा बँकेचा विषय बोलताना कॅनरा बँक 1906 सुरू झाले मंगळूरांत आम्ही सुब्बराव पै फौंडर तेद्दू 2006 सुरू झाले 2008 त्यांनी शार्क कॅपिटल ಒಟ್ಟು केल्यानी कॅपिटल ಒಟ್ಟು केल्यानी तेद्दू ಒಟ್ಟು करताना त्या साऊथ कॅनरांत उडपी आणि मंगळूर एक जिल्हा होते साऊथ कॅनरांत त्या एरियांत विविध समुदाय पिलं घेत असे शेअर्स तेतो ते आमचे एक बँकिंग ओडेसी स्टोरी ऑफ कॅनरा बँक म्हणून एक बुक असा एम कामात त्यांनी भरले त्यांत खैल खैल कम्युनिटीनी दिलसानी किती दिलसानी म्हणून असा त्यांत आमची RSB कम्युनिटी एक म्हटल्यार आमचे पूर्वजा 123 वर्ष आधी नाही 123 वर्ष आमचे पूर्वजांनी ते बँकात काम करीत नाही ते कोणा त्यांनी बँकाचे कॅपिटल शेअर्स घेतले बँक शेअर्स तेद्दो घेतलं त्यांनी त्याच बँकांत सुयोग काय म्हटलं तर आमच्या समाजाचे 2 जनरल मॅनेजर झाले एकले मनोहर नायक आणि एकला मी कॅनरा बँक 2 जनरल मॅनेजर त्या एक सुयोग म्हणालो इथं कॅनरा बँक असं 10 लाख गावले ते जनरल मॅनेजर त्या डिपार्टमेंट SS भट म्हणून ऐकलं ते माले कोप्पळ असून माले मी कोप्पळांत काम करताना थंय म्हणते ते हॉर्टिकल्चर स्टडी करले थंयसून माले परिचय माले हुबळी असताना मनीला म्हणून फिलिपाईन्स थंय एक स्टडी ऑन रुरल बँकिंग म्हणून ट्रेनिंग 4 दिवस धाडल्यान त्यांनी धाडलं होतं ते विसा करलं तर फिलिपाईन्स दिल्ली जावलं दिल्ली गेलं तर ते SS भट माले एअरपोर्टात रिसीव्ह करून रवाले अरेंजमेंट करून पुरा हेल्प केलं त्यांनी तेच जण जनरल मॅनेजर होऊन मग मी हे आमच्या RSB संघाचे बिल्डिंग असं हेल्प कर विचारलं ते जनरल त्याचं डिपार्टमेंट ते असं ते होते त्यांनी मग तेंपिलो बोलान हायर अप्स त्यांनी फाईल मुवमेंट केले तेंपिलो बोलान मग ते सँक्शन झाले कॅनरा बँक एक सेकंड कर्नाटक बँक असं आम्ही एप्लिकेशन दिलं थंय पै म्हणून डेप्युटी जनरल मॅनेजर होते बँगलोर रिजनल ऑफिसांत मग एक कॉपी आमचे उपेंद्र प्रभू ते जनरल मॅनेजर होते मँगलोर हेड ऑफिसांत त्यात धाडले आणि फोन करून सांगितलं हेल्प करला म्हणून त्यांनी चेअरमॅनाचे कुठे जाऊन 5 लाख सँक्शन केले मग हे अनेक इन्स्टिट्यूशन आमचे सरस्वती क्रेडिट सौहार्द पुतूरचे SR सतीशचंद्र अध्यक्ष त्यास कॉन्टॅक्ट करून तुम्ही हेल्प करला म्हणून त्याचे प्रपोजल धाडले त्या पिलो 5 लाख विचारले एकदाच होणे तर एका वर्षा 2.5 लाख द्या नेक्स्ट इयर 2.5 लाख म्हटलं 2 वर्षा कसं हवे बिल्डिंग बांधले त्यांनी तसंच 2 वर्षा 2.5 लाख दिले मग बिल्डिंग ऑलमोस्ट 75% होऊन परे आम्हाला एक अंदाज येरी ही सरस्वती सौहार्दाचं एक ब्रांच करलं होईल आमच्या बिल्डिंग आणतो त्याच बिल्डिंग आणतो चुकवट नाही म्हणून त्या एक प्रपोजल लिहिले SR सतीशचंद्र पिल बोला एक मंथली आदाय त्या मंथली आदायाच्या विषयी काय झालं म्हटलं तर आम्हाला दुड्डाचे कलेक्शन तेवढे हवे तेवढे झालं थोडे शॉर्टेज असं म्हणून झालं एकच लोन गेलो आहे नाहीतर आम्ही सरस्वती बिल काय प्रपोजल लिहिलं काय म्हटलं तर आम्ही 1100 स्क्वेअर फीट चदराडी जागा देता तुम्हाला ब्रांच करले तुम्ही आम्हाला 30 लाख लीज डेपॉझिट म्हणून द्या 20 वर्ष लीज करूया 20 वर्ष लीजचं 30 लाख डेपॉझिट त्या दुड्डस आम्ही इंटरेस्ट देऊनच नाही त्यास आणि आम्हाला भाड्याने आम्ही चार्ज करलं नाही त्या जागास
त्या पंदर एग्रीमेंट करून आम्हास 30 लक्ष तसे गवले तसं सरस्वती सहकारीसून सतीश चंद्रच्या नेतृत्वावर आम्हाला भारीच लायक सहाय्य झाला. माले कळलेल्या म्हणटाच तुमच्या संघाच्या बिल्डिंगास मी सुमार जाईल साहेब. होय थंय फोर्शन्स आमच्या समाजाच्या फोर्शन्स थंय काम करूते करतले हा शिकतले हा त्यासो एक हॉस्टेलाची व्यवस्था तुम्ही केलसात केलं थंय दूर येतले फोर्शन्स बॉयज हॉस्टेल विंगड आसा गर्ल्स हॉस्टेल विंगड आसा. बॉयज हॉस्टेलांत आता गर्ल्स हॉस्टेल आसा बॉयज हॉस्टेल जाणा आता 14 जणां काहीतरी असे झील गर्ल्स हॉस्टेल अजून नाही जाल्यार तर आता फुडें काय म्हणटा थंय एक मेट्रो लाईन येत आसा सँक्शन आसा लाईन आमच्या RSB भवनासून अर्ध किलोमीटर दूर कामत मेट्रो स्टेशन म्हणून येत आसा भारी एक चुकोट कामत स्टेशन म्हणून नाव यांचं भारी चुकोट आमच्या थंय लेआउट कामत लेआउट अंत कामत मेट्रो स्टेशन थंयसून अर्ध किलोमीटर आमचं RSB भवन सो अग्गे विषयाने अनुकूल ಅಂತ त्या स्टेशन ऑन परी तेद्दा गर्ल्स हॉस्टेल फुल ಅಂತ ಬಾಯ್ಸ್ ಹಾಸ್ಟೆಲ್ ಫುಲ್ ಅಂತ आणि समाजाचे कार्यक्रम सो भारी चुकोट ಅಂತ खंडित फुटल दिवस भारी चुकोट असा मस आता असले एक संघाचे बिल्डिंगच आमचे जण सगळ्या बँगलोरांत खंय खंय असं त्याच वर्ष आजूसर थंय संघाचे कार्यक्रमांत येवले स्ವಂತ वाहन असल्यास काही तंद नाही नाहीतर थोडे दूर म्हणून होते बस आसा बस आसा ओन व्हीकल आसा तरी अंत जाल्यार आमचे ते उद्घाटन दिवस आमचे RSB भवन उद्घाटन दिवसच 1300 जण जालसो आणि विंगड कार्यक्रम आसा येंत बँगलोरांत आमच्या समुदायाचे कितले कुटुंब आसा अंदाजी माझी अंदाजी काहीतरी एक लग्गी 800-900 असतील करेक्ट गोत नाही सर्वे केलं नाही सा अंदाजी तितले असतील म्हटलं असं 3-4 जण असलो पेरेदक अंदाजी त्याची संघाच्या पुरा कार्यक्रम येऊन होय होय आमचे RSB भवन उद्घाटन करूच्या टायमार आम्ही कोणास उद्घाटन करले बोलेंचे म्हणून हे म्हणताना आमचे एक समर्थ लीडर कोण आमच्या समुदायांत म्हणून येवतना SR सतीशचंद्राने आम्हाला मस्त हेल्प केलं न्ही ते कॅम्पकोचे प्रेसिडेंट होऊन ते तेव्हा सरस्वती संवर्धन प्रेसिडेंट हो तेच समर्थ जण म्हणून सांगान त्याच आम्ही बोलान तुम्हीच इनॉग्रेट करला म्हणून सांगान त्याच बोलले तेव्हा तुमचे चेंडे बेळगो दुर्गा परमेश्वरी चेंडे बेळगो बोलले ते एक चुकोट संदर्भ चेंडे बेळगास बहुशा तुम्ही प्रोत्साह दिले तिथल्या बद्दल कोणी दिले नाही म्हणाले मस्त वर्ष लागायत तुमच्या प्रोत्साह अजून सर्व चलत यंत आसा त्या ह्या क्षणांत मी ऑटो काढलावा लागता आणि तुम्ही आता अत्यंत मला कळलेलं म्हणटा दुबई गेल्यात होय त्या खैल ह्याने गेले 2021 त्याच टायमार मी अध्यक्ष स्थान सोडले तुम्ही रिटायर झालो 11 वर्ष रिटायर 11 वर्षानंतर मी आधी केल्या कंपनीत काय जॉब केलं त्याच कंपनीन म्हटलं सांगितलं ते मॅनेजमेंट कॅनरा बँकेने केले त्या टायमार 2021 कॅनरा बँकेच्यानी त्यांना सांगितलं नी आता आम्ही मॅनेजमेंट सोडता तुमचं आहे म्हणून किती मेन रिझन काय म्हटलं तर थंचं रिझर्व्ह बँक काय असा त्या कंट्रीचं दुबईचे कॅनरा बँकेच्याच एक होय होय त्याने मॅनेजमेंट करून सांगतं ना थंच्या रिझर्व्ह बँक दुबईच्या रिझर्व्ह बँकेचे रूल हेडलाईन काय म्हणतात तर जनरल मॅनेजर कॅनरा बँक आता आणि टेम्पररी येवल ना हिंसून पोस्टिंग 3 वर्ष म्हणून पोस्टिंग करून 3 वर्ष म्हणून घाल्ले ना परमनंट मॅनेजर जनरल मॅनेजर असं म्हणून ते सोडणे तसं होऊन आम्ही मॅनेज करत नाही म्हटलं तसं होऊन कॅनरा बँक सोडताना एक अनुभव असला जण असलं तसं करून माले बोलले नाही एटलीस्ट थोडा समय तरी यावं म्हणून त्यांनी ಒತ್ತಾಯ केल्यास मी गेला 2021 त्याचं माले एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून त्यांचं हुद्दे दिली त्यांनी 2 वर्ष 5 महिने त्यांनी जॉब करून मग वापस आले त्यांनी काही 10 म्हटलं नाही मला तर 74 वर्ष आणि किती समय करून म्हटलं किती विशेष 74 वर्ष म्हणतात ह्या टायमार ह्या एक प्रायर तुम्ही इतल्या एक चटुवटिकेने तुमची सेवा करता असत म्हणताना निजाहून तरी आमच्या समुदायाचं एक हेम्याचे विचार त्यासाठी तुम्ही आमच्या समुदायाचं तुमचे एक स्थूल परिचय अज्ञांचो असता थोड्या तुमच्या जीवनाच्या बग्गे थोड्या परिचय करून देऊया म्हणून इथं बोललेलं आणि माळे कळलेल्या सारखे तुम्ही एक तुमचे आत्मचरित्र बरेल असतात त्या बरेले तुम्हाला कसा एक स्फूर्ती गावल्या सांगता दुबई मी असलो ह्या पटी 2 वर्ष 5 महिने त्या टायमार आमच्या समाजाच्या
15 ಜನಸ್ ಥೈ ಜಾಬ್ ದಿಲ್ಸ ते ಇತ್ತೀಚೆಗೆ ದುಬೈ 2021 ಸುನು 2024 पर्यंत मी मार्च ಅಂತ ವಾಪಸ್ आयला तासो दुबई ಅಂತ 15 ಜನस जॉब दिते ಅಂತ चौगा चेडवा वर्डದಲ್ಲಿ मग उरले मेल मेंबर्स आता काम करतस थंय काम करतस ते ಕೆಲವು ಜನ जूनियर ऑफिसर थोडे जण सीनियर ऑफिसर 2 जण मॅनेजर्स तसे तुम्ही तर नेक्स्ट काय चाललं आत्मचरित्र हां ऑटोबायोग्राफी आता मूल ते असं हे काय म्हटलं स्फूर्ती काय म्हटलं तर मी कॅनरा बँकेचं जॉईन झालो तर एक टेस्ट होते त्या टेस्टात एक क्वेश्चन काय म्हटलं तर तुझ्या आत्मचरित्रे एक पेज बरेल हव्या म्हणून एक टेस्ट एक क्वेश्चन मी त्यात येऊन जाय मला 20 वर्ष जीवन चरित्र आत्मचरित्र कशाला बरलं असा म्हणून एवढले तरी क्वेश्चन असा आन्सर करला बरेल प्रयत्न केला बरेल पास झाला त्या एक मग एक पेज कुडशींचं कधी येत होते त्या कंपल्सरी करेक्ट होतं नाही तर जॉब देत नाहीत तसं म्हणतात तेवढं त्या एक आणि ह्या एक आत्मचरित्र म्हणून त्या तेद्दो बरेल्ले त्यामुळे 2021 ಕೊರೋನಾ सुरू झाले त्या अकॅडमी नंतर फ्री होतात फ्री होत आणि बाहेर जावले नाही कशाला करून ते तेदो बँक जॉईन झाला आठवत झाला तेदो आत्मचरित्र बरे यावं म्हटलं आता 70 वर्ष झाली मला आता किती बरेल ना बरेला सुरू केलं मी बुक करतो म्हणून एवढं नाही बरे या माझे विषय बरे आहे म्हणून बरेला सुरू केलं बरेला झालं सुप्त आसक्ती राहिल्या त्या बरेला झालं लगे 200 पेज झाले आता बुक करूया म्हणून एवढं बुक केलं तसं साधारण कितले पेज असतात ते लगे 200 पेज असा आणि ते मी 1000 कॉपीज केलसा ते आणि आमच्या समाज जणांचं फ्री होऊन दिलसा मी काय सेल केलं नाही ते आमच्या समाजाची प्रेरणा म्हणजे जनांक आमच्या पुढल्या पिढीक तरी हेल्प होऊन दे म्हणून एक उद्देशार केले कोरोना टायमार सदुपयोग केला आणि काही नाही स्फूर्ती कोरोनाच म्हटलं त्या आधीला आठवून बरेला एक स्फूर्ती झाले मस्त जणांचं बोशा त्या टाइम असं त्यांच्या आसक्ती बाहेर येऊनच्या चान्स आईल सांग आता तुमच्या पुढल्या योजना कसाला असा आमच्या समाजाचं बघा समाजाचं आमासं माले केद्दो साध्य होते तेद्दोपर हेल्प करसा किती जण असं जॉब गावले हेल्प करसा एज्युकेशन लोन गावले हे केलसा बघा जॉब विषय बोलताना मी बेळ्ळारींत काम करताना थंय ಕೆಲವು गावांत मी BSR तेदो BSR बी सिलेक्शन होते BSR बी पास झालं नाही 2 वर्ष मग दोघांना सांगितलं तू बेळ्ळारी सेंटर घे म्हणून दोघं येऊन थंय बसन त्यात एकलं पासून जॉब घाल त्यात उडपान जॉब करता मॅनेजर म्हणून तसं थंय मग एकल्या चेडो असं त्या फिजिकली हँडिकॅप्ड पास जावन ते BSR बी टेस्ट अंत इंटरव्यू कशाला म्हणता म्हणून ते उपेंद्र भाऊजीने आमच्या ते माले मेंटर उपेंद्र भाऊजी एक आणि एक मनोहर नायक म्हणून ते कॅनरा बँक होते ते 2 जण माले मेंटर मस्त गाईड केले मस्त हेल्प केले जण आजो ते असं येवत मी त्या उपेंद्र भाऊजीने फोन करून बघ एकला चेडू असं पास आसा BSR बी टेस्ट अंत इंटरव्यू सामके दिवस काहीतरी हेल्प करलो ही दाम म्हटलं येऊन दे ते आमच्या घरा येऊन दे मी प्रयत्न करता म्हणून आयले तेद्दो त्या इंटरव्यू कमिटींत GK भट म्हणून आधी कॅनरा बँकेंत असिस्टंट जनरल मॅनेजर म्हणून रिटायर झाले त्यांचं घर काय आमच्या घरसून मस्त दूर नाही ते 1.5 किलोमीटर काहीतरी त्या येऊन परे मग माझ्या बायले धाडले त्याचे ओटो आणि त्यांना फोन करून सांगितलं बघा असं असं ऐकलंय चेडू हँडिकॅप फिजिकली हँडिकॅप्ड येतो सर थोडं हेल्प करा म्हणून येऊन दे म्हणून मी त्याला चेडो सांगितलं जाऊन त्यांचा आशीर्वाद घे पाय धरून आशीर्वाद घे पुरा समावंत माझ्या बायने त्या जाऊन काही आशीर्वाद घेऊन बोला नाही दे त्या कणी करायला त्या बस दुर्बळ आता तेवढं पण स्टेट बँक ऑफ इंडिया काहीतरी ते आता एवढं पण काम करत असं मस्त दुर्बळ होते तसं हेल्प करून ते आमचं एक हे म्हणून तसं हेल्प केलं मग एक बॉम्बेंत एकलो क्लर्क होऊन काम करीत होता थोडे वर्ष झाले जॉब काहीतरी 10-15 इयर्स काहीतरी जॉब केला असं तिने त्याला अकस्मात विधिवश झाला तो मरण आले त्याचं बायल मग एक झील लागले 6 वर्ष ती 2 जण असं बॉम्बेत त्यांनी कसं राहिलं त्याने घर केलं त्याने एक दक्कलं एक घर बँकेचं लोन घेऊन क्लर्कच मस्त लोन गावत नाही त्याच्या लिमिटेड प्रकार दक्कलं घर केलं तर हिने बायलेनं त्याच्या भावाच्या मरणानंतर बँकच कॅनरा बँकच एक अर्जी दिल्यान कॉम्पॅशनेट ग्राउंडर मला जॉब द्या म्हणून
त्या जॉब एप्लिकेशन गेलं 1 वर्स त्या असं सुद्दीत नाही कसलो रेस्पॉन्स नाही बँक असून त्या मात्र नाही त्या हाऊसिंग लोन काय होते ते हाऊसिंग लोन होते बाकी होते त्या वापस देवला वे म्हणून नोटीस 2-3 नोटीस आयली रेजिस्टर नोटीस आयली आम्ही ऑप्शन करलो स्टेप घेऊ तसलो नोटीस आयली तासर कोणी त्या सांगितलं नाही RK नायक म्हणून बँगलोर जनरल मॅनेजर जाले त्याच अप्रोच केलं तर हेल्प करलो पिरियद म्हणून त्याने मला अप्रोच केला आणि तेदो ती मोस्टली 2016-17 आमची मामी बॉम्बेन तिरल गेले वैकुंठ समाराधन मी आणि माझ्या बायला गेलो त्या टायमार तिने मला येऊन बोलता केलं आणि असं असं म्हणून म्हटलं त्याच्यानंतर मी कॅनरा बँक हेड ऑफिस बॉम्बेन तो बोलान हेड ऑफिस बँगलोर बोलान त्या एप्लिकेशन वर गटाने जॉब दिल्याने नवी मुंबईत एक ब्रँच अंत तेले मात्र हे कसं पिओन जॉब दिले त्याचे 10th शिकले आणि तो क्लर्क असलो तसं ते रूल प्रकार त्याच्या पूर्व होईल दिलो म्हणणे मग हे आणि थोड्या शिकला तर थोड्या वर्षांनी सर्व्हिस करून परत क्लर्कल देईन आणि 3-4 वर्षांनी क्लरिकल जॉब गावात એટલે त्याला पोट असे त्याचे हे करले झाले आणि लोन रिपेमेंट करलो संघाच्या वतीसून स्कॉलरशिप देऊनच्या व्यवस्था असा होय होय प्रतिवर्ष होय मग तुमच्या इतल्या साधने केले सत आत्ता वो करता सत आणि पुढे वो करूनच्या तुमचा अंदाज असा माले मस्त खुशी होत असं की ते म्हणता ना आमच्या एक समाजांत तुमच्यासारख्या एक बँकात काम करून त्याच्या ಒಟ್ಟೊಟ್ಟು आमच्या समुदायाच्या एक अभिवृद्धीस ते शिकतील धाकले संदे काम सोडतील संदे अग्यांसो सहाय्य करीत तुम्ही सांगसारखे दुबईन तो सुमार जणांचं काम घेऊन दिलं सत म्हणताना त्यांनी जेवण तर ठरलंय विषयी आता जातीचे एक बिल्डिंग आमच्या समुदायाच्या एक बिल्डिंग तेवढ्या ठरल्या करूनचे म्हणताना खंडित तुमच्या एकल्याच्या योगदान खंडित नाही बदलांच्या सहकार असला तरच साध्य तरी हो त्यास एक पुढे जाण त्याला हवे खैली काम करताना एक पुढे जाऊन अनेकलाच प्रेरणा देण त्याला एकले पुढे जाऊनच्या असल्यावर एक 10 जण त्यांच्या पाठलो 400 जण आमच्या समाज बांधवांनी हेल्प करून झालं त्या बिल्डिंग होय नाही समाज बांधवांनी हेल्प केलं नाही तरी तुम्ही एक पुढे जाऊन त्याच एक अडीगल्लू घालूनचे म्हणण्यासारखे त्या केल्सात एवढं ठरलंय एक कट्टड आज बँगलोरांत असं म्हटलं तर ते आमच्या जातीच मी केद्दावो बँगलोर गेलं तर थंय गेलं तर मी त्या बिल्डिंग बघून येऊ तुमच्या बँगलोरासारख्या एक सिटींत आमच्या समुदायाचे एक तेवढं ठरलं कट्टड आणि एक आमच्या मणिपालाच्या RSP कट्टड ते 2 बघताना आणि जेवून तरी आमचं एक हेम्मे येऊनच्याच तुमच्या ह्या सेवा मस्त जणांचं आदर्शप्राय होऊन आता आमच्या पुढल्या पिढीगेस तुमच्या काय संदेश असा सांगूया आमच्या बँगलोर कट्टडास आम्ही लोन घेतलेलं नाही कसलो लोन नाही तर एक विषय हां पुढल्या पिढीगे एक काय म्हणलं तर आमचे युवके पुरा चुकोड शिकायला हव्यात खैल लायनात इंटरेस्ट असा त्या लायनात शिकानं आता जॉब मस्त अवकाश असा ते जॉब करून उಳಿತಾಯ करलाय खर्च विषयांत भारी एक जागृत करले ಒಟ್ಟು खर्च करून तर नाही आता खर्च करले चुकट वाट असं किती म्हटलं ऑनलाईन कसालो खर्च करला कसालो जेवणात राहिलेलो होता आणि कसाला तर परचेस करला होता खैन जावलो म्हणणे तसाला पर असताना खर्च करला तर आलोचन करलावे आणि ಉಳಿತಾಯ करलावे फायनान्शियल प्लॅनिंग करलावे फायनान्शियल प्लॅनिंग म्हणताना तुम्ही ಉಳಿತಾಯ करून बरे बँकात दुड्डू ठेवा म्हणून मी सांगत नाही आमचे समाजाचे 3 सोसायटी असं कर्नाटकांत एक बॉम्बेत असा ॲज ऑन टेट ते लायक होतच परफॉर्मन्स लायक असा तसाला सोसायटीन तो दुड्डू ठेवले होईत जातर रिव्ह्यू करीत रावले एवरी ते प्रॉफिट ते हवे त्यांचे तसा टायमार तुम्ही खंडित थंय दुड्डू दवरी थंय इंटरेस्ट थोडा चढ गावता हे मात्र नाही शेअर मार्केटान तो दुड्डू घाल्लेवे तेव्हा मात्र मस्त जागृत हवी शेअर मार्केटान दुड्डू घालताना नॉलेज हवे कसला कंपनी दुड्डू घालतात ते बुडानंत एक्झाम्पल सांगता कॅनरा बँकेचे IPO इनिशियल पब्लिक ऑफर मी हुबळींत असताना आयले ते मी तेदो रिजनल मॅनेजर अंत हुबळींत तेदो आम्ही आमची 32 ब्रांच असून हुबळी धारवाड हावेरी गदग बेळगाम इतले कಡೆ मीटिंग करून एवढे आम्ही कॅनवास केले तेदो रैतांनी बिझनेसांनी पुरा घेतले शेअर्स
ತೆದ್ದು ದಿಲ್ಲ 10 ರೂಪಾಯಿ ಶೇರ್ 25 ಪ್ರೀಮಿಯಂ ಒಟ್ಟು 35 ರೂಪಾಯಿ ಏಕ ಶೇರಸ್ 100 ಶೇರಸ್ 3500 8 ವರ್ಷनी 35 ರೂಪಾಯಿ ಶೇರ್ 800 ರೂಪಾಯಿ झाले म्हटल्यार 3500 इन्वेस्ट केलं तर 8 वर्षांनी 80,000 रिटेल इन्व्हेस्टर्स 1000 ಶೇರ್ एप्लाय केलं तर 1000 ರೂಪಾಯಿ अलॉट झाला 1000 ಶೇರ್ಸ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ केले 35,000 8 ವರ್ಷांनी 8 ಲಕ್ಷ झाले 35,000 ಅಸಲ್ಲೇ 8 ಲಕ್ಷ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ काहीतरी 80,000 70,000 ಅಂತಂತೆ 8 ಲಕ್ಷ झाले शेअर मार्केट साध्य असं बट मस्त जागृत कार्य ಒಟ್ಟು काय म्हणून किती जणांना बडांगिरता सवाल ना जागृत करले त्या एक मगे तुम्ही खैलो कोणा पिलो बोलताना नया विनयाने बोलताना भारी जागृत हवी आता ಮಾತಿನಿಂದ ನಡೆನುಡಿಯು ಮಾತಿಂದ ಕೊಲೆ ಹಗೆಯು ಮಾತಿಂದ ಸರ್ವ ಸಂಪದವು ಲೋಕಕ್ಕೆ ಮಾತೆ ಮಾಣಿಕ್ಯವು म्हणून सर्वज्ञचे ನುಡಿ असा ಮಾತು ಬಲ್ಲವನಿಗೆ ಜಗಳವಿಲ್ಲ ಊಟ ಬಲ್ಲವನಿಗೆ ರೋಗವಿಲ್ಲ सो आम्ही बोलताना जागृत करली ऑफिस ಅಂತ संदे बाहेर असंदे ऑफिस ಅಂತ तुम्ही नुकदल्ला बोलले तुमचे बॉस असं तुमच्यावर कसं आहे तुमचा रिपोर्ट कसं जाय त्यावर आलोचना करा तसलं हो मग आम्ही आत्ताचं जनरेशन न्यू जनरेशन ओल्ड जनरेशन बघले तर ಮಂಕುತಿಮ್ಮನ ಕಗ್ಗ ಡಾಕ್ಟರ್ ಡಿ ವಿ ಗುಂಡಪ್ಪ ತೆಚೆ ಹೊಸ ಚಿಗುರು ಹಳೆ ಬೇರು ಕೂಡಿರಲು ಮರ ಸೊಬಗು ಹೊಸ ಯುಕ್ತಿ ಹಳೆ ತತ್ವ ಕೂಡಿರಲು ಧರ್ಮ ಋಷಿವಾಕ್ಯಕ್ಕೆ ವಿಜ್ಞಾನ ಕಲೆ ಮೇಳೈಸಿ जसव जीवनके म्हणून मंकुतिम्मा डी वी गुंडप्पानं सांगितलं म्हटलं तर आम्ही एक संसार चुकोट होता थंय हिरे हवे किरिये हवे धाकले हवे पुरावे त्यातच एक संसार चुकोट असता म्हणून तसंच एक रोकास हळे एले हवे ಹೊಸ ಚಿಗುರು हवी आणि हळे ಬೇರು हवी त्यातच त्या सोगासु दिसांचं आहे तसं ऋषिवाक्य म्हटलं तर वेद उपनिषद त्या परत त्याच्यावर विज्ञान कले मेळेस झालं तर जीवन सुखवंत म्हटलं सांगितलं सर तसं ना आम्ही पुरातन काय असा प्राचीन काय असा त्यावर आम्ही विसरले नवा आधुनिक काय असं त्यासो वेलकम करला त्या समन्वय करून झालं तर जीवन चुकटून म्हणजे डॉक्टर डी वी गुंडप्पाचे मेसेज तुम्ही आमच्या आताच्या पिढीस एक चुकोट संदेश दिलसात ಅದು सर तुमच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ अग्गे आम्ही ऐकलाय आता थोडे फोटोज घालतात त्याच्या थोड्या विवरणे आमच्या बांधवांचं देवा हे आमचे RSB ಭವನ ಭೂಮಿ ಪೂಜೆ 2014 ಅಂತ हे राघवेंद्र भट्टांनी पौरोहित्य करून लायक करून दिले ते सदी आमच्या एक ते कसले अपील डोनेशन त्यावर रिलीज केलं ते हे आमचे RSB भवन बिल्डिंग श्रृंगार करून ठेवला असा स्वामीजींच्या टाइमवर बघा स्वामीजींचे फोटो बांधवांचं कळाद त्याचं म्हणताना बँगलोर संघ जालसाई म्हणून ऐकायला फिरे तरी बघिनतले मस्त जण असं ह्या मूलक त्याचं एक बघीसारखं झालंय एवढ्या सारल्या संघा 2019 मामांच्या नेतृत्वावर जालसा म्हटलं तर त्याचं एक हेम्मे ही तो स्वामीजी मुक्काम झालते 10 दिवस 2019 होत हा स्वामीजी येले 2019 थंय आम्ही बसला सा हा स्वामीजी कार्यक्रम मी बोलतो सा वेलकम करतो सा धनस्थ एअरलाइन्स हे आमच्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन सुपरविजन त्यानंतर हेवनी करुणाकर प्रभू या साइडस पुरुषोत्तम नायक राघवा अनेक लोक करेक्ट कळत नाही समोर शशिकांत ते कॉन्ट्रॅक्टर हे करुणाकर प्रभूचे कुठे कॉन्ट्रॅक्टर मध्ये मी असं हा हे दुबई त्या कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्स मीटिंग तुम्ही बोलतो सा हे दुबईच्या कंपनीचं बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आमचं चेअरमॅन बोलतो सा हे दुबईत बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आणि ಕೆಲವು ब्रांच मॅनेजर्स पूरा नाही त्यांचं ಕೆಲವು ब्रांच मॅनेजर्स धन्यवाद आज मस्त विषयी आम्हाला तुमच्या ಬಗ್ಗೆ कळलंय आमच्या वीक्षक बांधवांनी तुमचे विचार मस्त कळण घेतल्याने म्हणे होता इतल्या सुदीर्घ तुमच्या सेवावधींत तुम्ही केलेल्या कामा
आताच्या पिढीचं आदर्शप्राय होऊन तुमच्या जीवनच बहुशा आताच्या पिढीचं एक आदर्श म्हटलं तर चूक होईना. तुमच्या आत्मचरित्रे वाचनात चालली पोटशनी आता थोड्या वाचून त्या कळण घेतलं तर अनेको तुमच्या त्यांनी स्फूर्ती त्यांचं गावत म्हणून व्यवस्था ह्या एक स्टुडिओस येऊन तुमच्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ तुमच्या जीवनाच्या ಬಗ್ಗೆ तुमच्या सेवेच्या ಬಗ್ಗೆ आमच्या वीक्षक बांधवांचं सविवर होऊन सांगल्यात. त्यास ह्या विश्व कोंकणी केंद्राच्या परहून लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या परहून यूट्यूब चॅनलच्या परहून आणि आमच्या सगळ्या समाज बांधवांच्या परहून तुम्हाला धन्यवाद सांगता. तुम्हाला नमस्ते, धन्यवाद.